नमस्कार विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. विद्यार्थी जीवन म्हणवचे त्यांच्या भविष्यास त्यांच्या पुढल्या जीवनांत वृत्ती निर्धार घ्यावचे सपनांचे बियो उमपवेचे या रुजवेचे काल. ह्या वेळार सतत प्रयत्न दृढ संकल्प आणि शिस्तबद्ध शिकवाचे अभ्यास असं म्हणल्यार तिने बघतल्या सपन आणि मनांतल्या साधनाचे शिखर पवे असाध्य नाही. तेंतुय वैद्यकीय शिक्षण म्हण सांगवते सामान्य विद्याभ्यास नाही. वैद्यकीय शिक्षण ज्ञान सहनशीलता आणि सेवा भावाचे एक सुंदर मेळ आणि समन्वय. ह्या कठीण शिक्षण करूचे संदर्भार निरंतर अध्ययन छल आणि दृढ मनोबलंसनो राजीव गांधी यूनिवर्सिटी हेल्थ सायन्सेस इत्तनसनो ಬ್ಯಾಚುಲರ್ ಆಫ್ ಹೋಮಿಯೋಪತಿಕ್ ಮೆಡಿಸಿನ್ ಆ್ಯಂಡ್ ಸರ್ಜರಿ म्हणून सांगवते 5.5 वर्षाचे कोर्सांत प्रथम रँक घेऊन भांगराचे फलक स्वीकार केल्ल्या सुकीर्ती डॉक्टर पवित्रा प्रभू मद्दडका यांच्या आयच्या शिक्षण प्रतिबिंब कार्यक्रमाचं मुख्य सोयरे होऊन भांगराचे पदक विजेते डॉक्टर पवित्रा प्रभू मद्दडका हे आमचे स्टुडिओस आयलेसत. तुम्हाला ह्या कार्यक्रमाचं मोगाचे स्वागत आणि नमस्कार. नमस्ते मग. ह्यांचे उट्टू ह्यांचे एक अनुभव ऐकवेतन आधी त्यांचे एक परिचय आम्ही आता बघून घेऊन येऊया. कुमारी पवित्रा प्रभू मद्दडका बेळतंगडी. ह्यांचे अण्णा श्री प्रभाकर पी प्रभू आणि अम्मा श्रीमती विशालाक्षी पी प्रभू. ह्यांचं एक थोरला भाऊ श्री प्रीतम प्रभू मेकॅनिक इंजिनिअरिंग करून प्रस्तुत दुबईंत वृत्तींतो असत. कुमारी पवित्रा प्रभू ಹೆಂತೆ ಪ್ರಾಥಮಿಕ आणि ಪ್ರೌಢ ಶಿಕ್ಷಣ ರಾಜ್ ಅಕಾಡೆಮಿ ಹೈಸ್ಕೂಲು CBSE ಗಂಜಿಮಠ ಮಂಗಳೂರು. PUC ಶಿಕ್ಷಣ ಆಳ್ವಾಸ್ ಪ್ರಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ಕಾಲೇಜು ಮೂಡುಬಿದ್ರಿ आणि ಬ್ಯಾಚುಲರ್ ಆಫ್ ಹೋಮಿಯೋಪತಿಕ್ ಮೆಡಿಸಿನ್ ಆ್ಯಂಡ್ ಸರ್ಜರಿ BHMS ಆಳ್ವಾಸ್ ಹೋಮಿಯೋಪತಿಕ್ ಮೆಡಿಕಲ್ ಕಾಲೇಜ್ ಅನ್ಸನು केलेन. ह्यांचे साधने आणि प्रशस्ती ಬಗ್ಗೆ ಸಂಗತ ಮಂದಾಲರ हिनी फादर मुलर होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज आयोजन केले राष्ट्रीय मट्टाचे पोस्टर प्रेझेंटेशन स्पर्धेंतू प्रथम स्थान. RGUHS युनिव्हर्सिटी परीक्षेंतू डिस्टिंक्शन होल्डर. राष्ट्रीय मट्टाचे व्हॉलीबॉल प्लेयर होनो अंडर 14 आणि अंडर 17 कॅटेगरींतू आಯ್ಕೆ दानिसत. होमिओपॅथिक वैद्यकीय संबंध पडवून ह्यांचे 2 प्रोजेक्टास राजीव गांधी यूनिवर्सिटी ऑफ हेल्थ सायन्सेस इत्तनसनो ग्रांट्स गावल्या श्लाघनीय विचार. ह्यांचे वैद्यकीय अनुभव सांगवाचे ಮುಂದಾಲರ हिनी 3 महिने भट्स होमिओ क्लिनिक उप्पळ इत्ते अभ्यास केलेसत. प्रस्तुत वनसुमा होमिओपॅथी क्लिनिक पंपवेल आणि वनसुमा वेटरनरी क्लिनिक मरोळी इत्ते वैद्यकीय अभ्यास करीत असत. डॉक्टर पवित्रा तुमच्यालिगे इतारते एक प्रथमदलने एक प्रश्न म्हटल्यार तुम्ही शिकवणांत हुशारतो नाही त्यानंतर मी तर तुम्हाला एक वैद्यकीय शिक्षण यावे एक अवकाश गावन ह्या शिकूचे विचार सोडून तुम्ही ಇನ್ನಿತರ केल्या पुरा चटवटिकेंत उत्तव तुम्ही. आधी सगळ्यांना नमस्कार. मी भरतनाट्यम अभ्यास करत होतो. त्या सोडल्यार सिंगिंग आणत होतो मी. मिगे स्पोर्ट्स म्हटल्यार ॲथलेटिक्स थ्रो बॉल व्हॉलीबॉल आणि हँडबॉल आणत होतो. मिगे डिबेट मिगे स्किट अंतर पार्टिसिपेट करत होतो. आता तुम्ही शिकवपानंत हुशारतो आणि तसं सोडल्यार ಇನ್ನಿತರ ಆಕ್ಟಿವಿಟೀಸ್ ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಆಕ್ಟಿವಿಟೀಸ್ ಹೊಂದೆ ಇನ್ನಿತರ ಕಲೆಸ್ ಸಂಬಂಧ ಪಡೋಲ್ಲ एक चटवटिकेंतू तुम्ही हुशारतो. आता तुम्ही एक ह्या होमिओपॅथी शिक्षण आಯ್ಕೆ करूया कारण काय? कारण काय तर म्हटल्यार मी माझ्या हायस्कूलांत असताना मला ಕೆಲವು हेल्थ इश्यूज होते. सो तद्वा मी बाकी सिस्टम ऑफ मेडिसिन असून ट्रीटमेंट केलेत ते मी. बट मला तिथे एक रिलीफ गावेन आयते. सो माझ्या एका हायस्कूल सरांनी सांगितले ना तू एकदा होमिओपॅथी ट्राय कर म्हणून सांगून तिने ते एक फिजिशियन असं डॉक्टर असं सजेस्ट केलेलं. सो त्याच्यापर्यंत मी कंटिन्युअस होऊन त्यांच्या लगे ते ट्रीटमेंट घेत होतो. मी किंतु गावेन तिला रिलीफ मला एक होमिओपॅथी गावत होते. सो आणि मी कोण कन्सल्ट करे गेलो त्या डॉक्टरू मस्त मला एक इन्स्पिरेशन बरें जालें. म्हणल्यार तिने पेशंट लगे बोलवाची रीती आसूंदी कन्सल्टेशन करवाचे वे आसूंदी पेशंट लगे एक रॅपो डेव्हलप करचे आसूंदी पुरो एक इन्स्पिरेशन होते. सो तेले बघून मला एक इंटरेस्ट जालें दॅट आमी केल्यार आनी होमिओपॅथीत करूया म्हणून सांगून कित्याक म्हणल्यार मला डे 1 न्हू मला एक इंटरेस्ट आसलें मेडिकल फिल्डांत.
सो डॉक्टर व्हायचे माझे एक पॅशन होतं. सपन होतं सपन काय, होतं. हा. सो त्यासाठी मला त्या एक इन्सिडेंट पर्यंत होमिओपॅथित करूया म्हणून सांगून एक थॉट आयला. ಸಮ ತುಮ್ತೆ ಹೇಗೆ ಹೋಮಿಯೋಪತಿ ಏಕ್ ಶಿಕ್ಷಣತೆ ಏಕ್ ಪ್ರಯಾಣ ಅಂತ ತಮಸೆ ಏಕ ಪ್ರೇರಣದಲ್ಲಿ ಏಕ ವ್ಯಕ್ತಿ ಮನಸಾಗ್ಲೆ ಕೋಣ मला प्रेरणेदिले 2 व्यक्ती असत. हा. सो आम्ही फर्स्ट असं ತಂದೆ ತಾಯಿ ನಮ್ಮ ಮೊದಲ गुरु म्हणून सांगतो होय, आम्ही. खंडित. सो फर्स्ट काय तर म्हटलं माझ्या अम्माच बघून किती म्हटलं ती आमचे विद्याभ्यास करताना आमचं फिनान्शियल चिका मस्त कष्ट होतं. सो ती रात्री 12 ಗಂಟೆ 1 ಗಂಟೆ सर बसून पुरा बिडी बांधत होती. सो ती कंटिन्युअस एक नमन हार्ड वर्किंग करायची मनीस. सो कैला किती कष्ट असलेलो आम्ही कधो वी शुड नेवर गिव्ह अप म्हणून सांगून एक थॉट तिये आम्हाला दखल दर्शन शिकवून द्यायला तर. सो किती कष्ट असल्यारो कायत असल्यारो आमच्या सपन कायत असा त्या आम्ही संपूर्ण करून घेऊया म्हणून सांगून तियेन माझ्या मनात एक थॉट घातलेला. मागे सेकंड पर्सन सांगितल्यारे डॉक्टर प्रज्ञा आळवा म्हणून सांगून ती आमच्या फॅमिली डॉक्टर होऊन होती. सो ती कसं होती म्हटल्यावर ऍक्च्युली तीच मला मी वैतात होमिओपॅथी डॉक्टर म्हणून बसलो असं म्हणून सांगितल्यारे ऍक्च्युली तीच कारण. सो तिने मला ऍक्च्युली मस्त प्रोत्साह दिलं बहुत मला पर्सनल लाईफ ಅಂತ तिने मस्त हेल्प केलं असा. सो ती एक मला इन्स्पिरेशन किती म्हटल्यावर तिच्या कामाचे वर असवाचे एक शिस्तू असून दे पेशंट ಒಟ್ಟು बोलायचे रीती संबंध आणि तिच्या प्रोफेशनल लाईफ आणि पर्सनल लाईफ बॅलन्स करायचे वे. सो ती एक मला माझ्या लाईफ ಅಂತ एक रोल मॉडेल. ओके लाईक विचार सांगितलं तुम्ही ह्या संदर्भात त्याच दोघांचं तुम्ही एक उडास काढलं ने त्या एक भाळ खुशीते विचार ನಿಜವನ್ನ ಡಾಕ್ಟರ್ ಪವಿತ್ರ ಪ್ರಭು तुम्ही आता राजीव गांधी युनिव्हर्सिटी हेल्थ सायन्सेस इथंसून बॅचलर ऑफ होमिओपॅथिक मेडिसिन अँड सर्जरी ह्या म्हणून सांगते एक 5.5 वर्षात एक कोर्स आणता तुम्ही एक प्रथम रँक आयलसो हा एक आमचं अभिमानाचे विचार खुशीचे विचार तुम्ही आता हा एक फर्स्ट रँक येते एक सुलभते विचारवू नये इथे आम्ही ऐकूया हवेदलने विचार काय तर म्हटलं तुमच्या स्टडी हॅबिट्स विचारावर तुमच्या अध्ययनाचे विधान कसं असा म्हणून सांगते आता तुम्ही नित्य होणं तुमचे दिनचरी रुटीन शिक्षणाच्या ಬಗ್ಗೆ कसं होता आम्हाला ऍक्च्युली मला मस्त चॅलेंजिंग असलं म्हटल्यावर टाइम मॅनेजमेंट किती म्हटल्यावर आमच्या कॉलेज हार्स 9 to 5 असेल. सो त्याच्यापर्यंत मी आमचे डॉक्टरच्या अंडर प्रॅक्टिसेस दायतो त्याच्या क्लिनिक टायमिंग्स असेल सांच्या 5 o'clock 7:30 सर. सो घरा पावताना 8:15 8:30 होता. सो निगे कॉलेजच्या फुल एक्झर्शन म्हटल्यावर आमचं क्लिनिकल क्लासेस दावे हॉस्पिटल दावे होतं. सो त्याच्या फुल एक्झर्शन होतं. सो टिल 10:30 11 सर रेस्ट करत होतो. सो रेस्ट म्हणून सांगितलं ऍक्च्युली मस्ट इम्पॉर्टंट. सो रेस्ट करत होतो मिगे आमच्या कॉलेज काय तर ड्युटी असाइनमेंट्स रेकॉर्ड बरोवचे मिगे आमच्या वाचूचे काय तर असता त्या पुरा ऍक्च्युली 11 पर्यंत तर मला पॉसिबल असेल. सो मी काय तर करतो म्हटल्यावर इधर मी रात्री लेट नाईट बसतो त्या टाइम sometimes 1 or 2 o'clock ಸರ್ ಆಯ್ತಾ. ಸೊ ನಂದೆಲ್ಲರೂ ಇದರ ಸಕಾಲಿ ಬೆಗ್ಗಿನ ಉಟ್ಟೋತ್ತು. ಸೊ ತಸ मी ऍक्च्युली बोथ बॅलन्स करत होतो. मग स्टडी हवर्स ಬಗ್ಗೆ सांगवचदल्यार ऍक्च्युली इतत टाइम वाचूया म्हण काय खडाखंडित होऊन नाही तो मी किती म्हटल्यार आम्हाला गावाच्या टाइमवर आम्ही ऍडजस्ट करून जायत होतो. सो आता आम्ही आता किती हवर्स एक स्टडीज स्पेंड करूया म्हणून सांगितल्यार त्या एक पर्सनच्या वर डिपेंड होता किती म्हणतात डॉगच्या आम्ही कंपेअर केल्यार एकल्याच्या ग्रास्पिंग एबिलिटी बद्दल अनेकल्याच्या ग्रास्पिंग एबिलिटी बद्दल. सो त्या आम्ही एले इतत टाइम वाचूया त्या आम्ही खडाखंडित होऊन सांगू येत नाही. सो मी काय तर करतो म्हटल्यार गवल्या टाइमवर माझ्यान किती 100% द्यावे पॉसिबल असता. सो त्या 100% मी देतो. सो मी तसं टाइम मॅनेजमेंट करत होतो आणि आमच्या असं वेकेशन असल्यावर आम्हाला इयरली एक 2 to 3 वेकेशन्स गावती. सो मी काय तर करतो म्हटल्यार 1 week तिंतू डेली कॉलेजेस जायतो आणि लायब्ररीज जाऊन नोट्स करायचे हॅबिट्स होत्या माझ्या. सो मी तसं टाइम मॅनेजमेंट करत होतो आणि इवन एक्झाम टाइमवर स्टडी हॉलिडेज काय तर गावता आम्हाला तदो आम्ही घरच्या चेड ऍक्च्युली कॉलेज टाइम स्पेंड करत असलो इधर कॉलेज लायब्ररींत. सो मग इव्हनिंगच्या पर्यंत चिके रिफ्रेशमेंट गावाटी मी माझ्या डॉक्टरचे क्लिनिकच जायत होतं. सो तसं टाइम मॅनेजमेंट वैत माझ्या समा आता तुम्ही सांगते विचारांत एक निरंतर अध्ययन अगत्य असा आणि परिश्रम मस्त अगत्य असा म्हणून सांगते. आता होमिओपॅथिक एक शिक्षण अभ्यास करतो म्हणताना खैले विषय आल्यारो त्यांतो सरळ परिकल्पने असता आणि कठीणदल्ले विचारो असता. आता सरळ म्हणून सांगते एक विचार आमास एकदा वताना नाहीतर दोनदा वताना आमास त्या अर्थ होता जाल्यार एक कठीण विचार असेल ना तू कसा अर्थ करून घेत होता
आमचे एक सब्जेक्ट एक टॉपिक कठीण होता असं म्हटल्यार इधर 2 प्रश्न येता. इधर आमचं त्या टॉपिकाचे बेसिक्स करेक्ट ಗೊತ್ತು आसत नाही. नंदल्यार आमचं त्या टॉपिकाचेवर इंटरेस्ट आसत नाही. सो खयले टॉपिक असलेरो आम्ही त्या बेसिक्ससून स्टार्ट करूया. सो आम्ही त्या बेसिक्स कदू स्टार्ट करू म्हटल्यार इनिशियली कदू आमचे स्टडी आम्ही स्टार्ट करतो तदू दर्सनू आम्ही स्टार्ट करूया होता. सो मला एक विषय काहीतरी अर्थ झाला नाही जाल्यार मी उद्या एक्झाम असल्यार प्रिवियस डे होता बेसिक्स धरून वाचल्यावर किती टायमर आसा. सो त्या बेसिक्स आमचे स्ट्रॉंग असल्यार आमचे त्या टॉपिक कसले आसा त्या बेगीन अर्थ होता आणि आमचे लॉंग टर्म मेमोरीन तो त्या चड दीस असता. सो आम्ही बेसिक्स नासतना ओके उद्या एक्झाम आसा ह्यात टॉपिक येता म्हणून सांगून आम्ही जस्ट त्याच्यावर बायपट केल्यार त्या जस्ट आमच्या शॉर्ट टर्म मेमोरीन असता. एक्झाम बरोवताना ते वाचलो आमस उडगास येत नाही. सो त्याच आमच्या बुनादीन अंदर फाउंडेशन घट्ट असल्यार किती तोरलो बिल्डिंग बांधल्यार ते स्ट्रॉंग असता. सो आमचे बेसिक्स आम्ही स्ट्रॉंग करूया. मागीर सेकंड काय तर म्हटल्यार आमचे हार्डवर्क. सो ಕೆಲವು टॉपिक्स कसे असतात म्हटल्यार वाचताना ते एक फ्लो चार्ट बरी कंटिन्युअस एक अर्थ होता ते बेगीन. ಕೆಲವು आमचे मेमोरी बेस्ड असतात. सो म्हटल्यार फॉर एक्झाम्पल आता इयर ऑफ पब्लिकेशन एक बुक असल्यार त्याच्या पब्लिकेशन मागीर ऑथरचे नाव त्या पुरा ते मेमोरी बेस्ड. सो त्या मेमोरी बेस्ड खयले विषय चड आसा ते आम्ही सकाळी बेगीन उठून वाचूया. मी तसं करत होतो. होय. खयला एक विचार असं तळपाय म्हणून सांगत ते मस्त अगत्य होणं होय. नाही हा? आता होमिओपॅथी शिक्षणांत सैद्धांतिक विचार थिअरिटिकल बेज आणि प्रायोगिक बेज म्हणून सांगत 2 विचार आम्ही बघतो. ह्या दोन्ही तुम्हाला समतोलन करून घ्याव्या कसा अवकाश असा. आम्ही ॲक्च्युअली क्लिनिकल एक्सपोजर काय तसं म्हटलं पेशंटचे ಒಟ್ಟು इंटरॅक्शन करे स्टार्ट दल्ले ते 3rd इयरचे पर्यंत. ಸೊ आमचे ಇಡೀ ಬ್ಯಾಚ್ 3 ಬ್ಯಾಚ್ ಡಿವೈಡ್ ವೈತುತ್ತೆ. ಸೊ ಈಚ್ ಗ್ರೂಪ್ ಅಂತ ಈಚ್ ಬ್ಯಾಚ್ ಅಂತ 20 ಮೆಂಬರ್ಸ್ होतो आम्ही. सो तद्दो काय तर वयता म्हटल्यार त्या एक ग्रुपांत आसली 2 जण कोणतरी प्रिवियस डे जावन पेशंटाचे केस डिटेल्स जावन घेवया इन डिटेल. सो घेऊन तिने त्याच दीस आम्हाला शेअर करू आमच्या ग्रुपांत. सो नेक्स्ट आम्ही काय तर करतो म्हटल्यार आम्ही त्या कसले डिटेल्स त्यांनी धाडले असतात त्याच्यावर स्टडी करून सो त्याचं प्रोबॅबल डायग्नोसिस काय तर मेडिसिन थिंक करत म्हणून ऑलरेडी आम्ही वाचन होतो. नेक्स्ट त्याच्या बेसिसच्या त्या केसच्या वर पेशंटाच्या ಒಟ್ಟು जाऊन एड्रेस जाऊन आम्हाला क्लासेस होते. सो त्या क्लास करच्यानदी त्या टॉपिकच्या रिलेटेड A to Z आम्ही स्टडी करून होतो. सो तसं आम्हाला काय तर आम्ही थिअरीन तू वाचले असा त्या आम्हाला प्रॅक्टिकल शिकवा हेल्प होता आणि थिअरी नॉलेज आमच्या किती असता त्या आम्ही प्रॅक्टिकली अप्लाय करूया जाल्ले जाल्यार त्या थिअरी तिथे आम्हाला यूज नाही मिनिंगफुल म्हणून वयत नाही वय. सो तसं आम्हाला हेल्प वयत होते. ओके ओके असं तुम्ही थिअरिटिकली आणि प्रॅक्टिकली दोन्ही तुम्ही अभ्यास करीत होतो. बॅलन्स वयत होता. मागीर आम्ही इव्हनिंग क्लिनिकल प्रॅक्टिसेस सुद्धा येतो आमच्या डॉक्टरच्या अंडर. सो ते आम्हाला पेशंट एक्सपोजर गावत होते. सो त्या मस्त हेल्प वयत हेल्प होते. होता. ओके आता एक परीक्षेचं सिद्धते करूया ते प्रिपरेशन पार्ट म्हणून येताना आम्ही मस्त शिकून असतो. एक परीक्षा ते एक 4-5 दिवसात आधी आम्ही शिकून असतो. जाल्यार एक लास्ट मिनिट प्रिपरेशन म्हणून सांगतो आम्ही. त्या टायमार आम्ही मस्त रिकॉल प्रोसेस करतो पुनरावलोकन म्हणून सांगतो. ह्या प्रोसेस तुम्ही ह्या प्रक्रिया तुम्ही कसं करता. आमचे टॉपिक्स सब्जेक्ट्स कसे होते म्हटल्यार आम्हाला इयर एंड असं इडी सिलेबस वाचवे होते. सो मॉड्यूल 1, 2, 3 तशा प्रकारे येऊन येते. त्या आम्ही 2nd इयर 3rd इयर फायनल इयर असताना आम्ही 2nd इयर 3rd इयर काय तर वाचले असतात त्याच टॉपिक्स आम्हाला कॅरी फॉरवर्ड वयत होते. सो आम्ही तद्दो ते त्या टायमार नोट्स करून ठेवत होतो. सो आम्ही इडी वर्षाचं काय तर वाचले असता त्या आम्हाला लास्ट मोमेंट असं एक्झाम पेपर अप्लाय करावं येत नाही जाल्यार त्या आम्हाला युजच येत नाही. सो आम्ही प्रिवियस डे एक्झामच्या नदी नोट्स काय तर प्रिपेअर केलं तसं त्यात आम्ही रिवाइज करत होतो. आता एक परीक्षेचं वाचतो म्हणून सांगताना निरंतर आम्ही एक वाचतो म्हणताना आम्हाला इन बिटवीन जे काही टायर्ड हवे ते एक असता त्यातून ब्रेकअप देऊया नाहीतर एक मोनोटनस तुम्ही ब्रेक करूया म्हणून सांगता म्हणताला खेळा ऍक्टिव्हिटीज तुम्ही करीत होतो. त्या टायमार ॲक्च्युअली आमच्या हॉबीज आम्ही सोफार काय तर कल्टिवेट केले असा त्या मस्त हेल्प येतो. सो मी काय तर करतो म्हटल्यार इधर नेचर वॉक जायतो. मला नेचर वॉक म्हटल्यार मस्त इष्ट होते. मागीर आनीक मी फोटोग्राफी करत होतो आणि एडिटिंग करायचे. मला नेचर फोटोग्राफी म्हटल्यार मस्त इष्ट. सो त्या करत होतो. नंतर पेट्सचे ಒಟ್ಟು केलवायचे कित्याक म्हटल्यार पेट्स एक इनोसेंट सोल असतात. सो त्यांचे पॉझिटिव्हिटी आम्हाला गावत होते तसं. आता तुम्ही एक क्लिनिकल प्रॅक्टिस करतो म्हणताना तुमच्या लगी पेशंट्स येतात रोगी आणि येतात त्यांचे लक्षण तुम्ही खेळा लर्निंग नाहीतर कलिके केलं सो आम्हाला प्रत्येक पेशंट एक लर्निंग बरी म्हटल्यार ते आम्हाला एक टीचर होऊन असतात. स्टार्टिंग फ्रॉम त्यांचे डिसीज डायग्नोसिस दर्सून आम्ही मेडिसिन द्यायचे सर आम्हाला ते एक्सपिरियन्स देतात. सो आमचे एक्सपिरियन्स स्ट्रॉंग करायचे ते ॲक्च्युअली पेशंट्सच्यानी. सो त्या कसं म्हटल्यार आता मेडिसिन प्रिस्क्राईब करताना आम्हाला सुमार क्रायटेरियास असतात. एक त्यांच्या मेंटल एक त्या आमच्या केसच्या डिपेंड होत्या ॲक्यूट आणि क्रोनिक केस म्हणून. ॲक्यूट म्हटल्यार रिसेंट होऊन स्टार्ट झालेल्या कंप्लेंट्स विदिन 3 वीक्स
क्रोनिक म्हटल्यार मोर दॅन 6 वीक्स असले कंप्लेंट्स. सो अक्यूट केस ಅಂತ ಅಮಸತ್ತೆ ಕಾಯ್ತ ಕಂಡೀಷನ್ ಅಂತ ಸಫರ್ करतात त्याच्या डिटेल्स मात्र पिरा आता हेडेक जाल्यार कैला पार्टर हेडेक मिगे कैला टाइपचे हेडेक त्याचे सेन्सेशन्स कसले मिगे कद्वा ता पेन उना होता कसले कॅलर चड होता सो त्या पुरे डिटेल्स पिरता आमस त्यात क्रोनिक केस जाल्यार आमस त्यांच्या मेंटल्स म्हणजे त्यांच्या पर्सनॅलिटी कसे म्हणून सांग म्हणजे त्या पर्सनच्या जजमेंटल क्वालिटी कसे मिगे अँगर मिगे त्यांच्या इमोशन्स त्या पुरे कसे इधर इमोशन्स शेअर करतात नायानी भितर तवतात मिगे त्यांचे एक डिसिशन घ्यायचे निर्णय घ्यायचे कसे स्ट्रॉंग आहे आणि मस्त ಎರಡು ಮನಸ್ಸು असताय सो त्या पूर आमचं मॅटर होतं इन जनरल त्यांच्या पर्सनॅलिटी स्टडी करवे होता मिगे एक फिजिकल जनरल्स म्हणून सांगून म्हटल्यार त्यांच्या ॲपेटाईट बुक्क कसं पाणी पिवायच्या चढ्या होण्या मिगे त्यांच्या बवेल हॅबिट्स मिगे युरिनेशन हॅबिट्स मिगे त्यांच्या डिझायर क्रेविंग कैला फूड इष्ट तांस कैला इष्ट नाही मिगे आता एक्स्ट्रीम हॉट आणि एक्स्ट्रीम कोल्ड वेदर असलं त्यांची टॉलरन्स कैला स्लॅक त्यांची नीज सो त्या पूर्ण डिटेल्स हवे होता मिगे लास्ट आम्ही त्यांच्या काय तर कंडिशन असं त्याचे डिटेल्स आम्ही घेतो सो या पूर्ण स्टडी करताना आमचं ते एक नव्या एक पिक्चर गावता आमचं आता एक पर्सन असं एक पर्सनॅलिटी डिपेंड होऊन एक मेडिसिन असतं सो आता दोघ जण असं सेम कंप्लेंट असतं दोघांचं सेम मेडिसिन असत नाही सो या पूरे आमचं एक्सपिरियन्स गावाच्या या पेशंट एक्सपोजर होताना सो तिने ते ऍक्च्युअली आमचे प्रॅक्टिस स्ट्रॉंग करू होय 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 त्यांच्या लक्षण तुम्ही अभ्यास करता वय वय ಓಕೆ ಅತ್ತ ವಾಪಸ್ ತುಮ್ತೆ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಜೀವನದ ಬಗ್ಗೆ ಬೊಲತ ಮಂದಾಲರ ತುಮ್ತೆ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಜೀವನ ಅಂತ ತುಮಿ ಖೇಲ ಪೂರ ಏಕ ಚಾಲೆಂಜಸ್ ಸವಾಲು तुम्ही ಎದುರಿಸೋಲು ऍक्च्युअली सवाल सुमार होता किती म्हटलं मी 3rd स्टँडर्ड सर मी माझ्या अप्पा अम्माचे ओट होतो त्याच्यापर्यंत मी माझ्या आजीच्या घरा शिफ्ट झालो मिगे माझ्या फिनान्शियलीची त्या एक चॅलेंजिंग होता आता चॅलेंज नसताना आमचं कैलं आमच्या गुरी मोठे साधी नाही सो फिनान्शियली मला मस्त माझ्या वेलविशर्स आणि मस्त हेल्प केले असते सो त्याच मी या संदर्भात उडास काढलं नाही झालं रे तोरले तप्पू होता सो त्याच ऍक्च्युअली मस्त तोरले नमस्कार म्हणून सांगू मी मिगे माझ्या फ्रेंड्स सो ऍक्च्युअली या कॉलेज म्हटल्यार सुमार अप्स अँड डाऊन्स येतात सो माझ्या फ्रेंड्सांनी मला मस्त हेल्प केले असते मिगे लास्ट असं माझे फॅमिली मेंबर्स सो तिने मला या चॅलेंजेस ओव्हरकम करा हेल्प केले असते सो चॅलेंज नसताना आमचं आमचे कैला एक ड्रीम परस्यू करे साध्य नाही किती म्हटल्यार आमच्या ड्रीम असं आमच्या आम्ही एक गोल अचीव केलं असं म्हटल्यार सो त्या ऍक्च्युअली काय तर चॅलेंज असतं ते आमचं स्ट्रॉंग करतात सो आवर वीकनेस इज आवर स्ट्रेंथ म्हणून सांगा मी इष्ट लाईक विचार सांगितलं डॉक्टर पवित्रा आता विद्याभ्यास करताना स्कॉलरशिप आम्ही येतारतो नाहीतर अंडे काही आमचं स्कॉलरशिप गावतात हे आम्ही अप्लाय करतो एक विद्यार्थी जीवनांत स्कॉलरशिप ते पात्र कसं आहे म्हणून ऍक्च्युअली माझ्या स्टडी ಬಗ್ಗೆ सांगायचं मला स्कॉलरशिप नसताना मी आता इतकं दूर येतो म्हणून सांगा साध्य नाही ऍक्च्युअली माझे UG कंप्लीट करे कारण येतं ऍक्च्युअली स्कॉलरशिप सो माझ्या काय तर फीस पेमेंट होतं ऍक्च्युअली स्टार्टिंग असं फीस पेमेंट करवे होता ना मस्त कष्ट झालं होतं सो तिथं मला स्कॉलरशिप हेल्प केलं सो त्याच्या मितीने माझ्या UG कंप्लीट झाल्या सो आता आमच्या सगळे किती जण असं त्यांच्या ड्रीम परस्यू करे म्हणून असतात सो तद्वा या स्कॉलरशिप काय तर त्यांचं सौलभ्य गावल्यार सो इझिली त्यांचे ड्रीम्स अचीव करत सो लेटर त्यांच्या लाईफमध्ये रिग्रेट करा म्हणून नाही ओके त्या फिनान्शियली रेस्ट्रेन होतं त्याच्या मितीन माझे ड्रीम्स फुलफिल करत झालं नाही म्हणून सांगून त्या रिग्रेट एक त्यांचं असत नाही सो तसं इन दॅट वे तर स्कॉलरशिप मस्त हेल्प होतं एक सामान्य विद्यार्थीचं स्कॉलरशिप मस्त अगत्य पडतं नाही डॉक्टर पवित्रा आता श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान 3 दिवसाते सनिवास कौशल्याभिवृद्धी व्यक्तित्व विकसन कार्यागार आयोजन केलं होतं हा एक कार्यागारांतू तुम्ही सक्रिय होऊन भाग घेतला तो तुम्हाला हा एक कार्यागार केल्या रीतींत उपयोग पावला ऍक्च्युअली काय तर त्या कार्यागार सांगतो पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटल स्किल प्रोग्राम म्हणून सो ते ऍक्च्युअली आमचे पोटेन्शियल कळता आम्ही खयल्या एरियांत आम्ही स्ट्रॉंग असा म्हणून सांगून सो ते आमचे कम्युनिकेशन स्किल इम्प्रूव्ह होता मागीर आमी असं काय तर स्टेज फियर आसा त्या आम्ही ओव्हरकम करू येतं आणि न्यू आयडियाज आमस गावतात आणि तेंतो ग्रो टास्क पुरो देतात आमस सो इधर सोलो इंडिव्हिज्युअल करवे असता नाजाल्यार ग्रुप अंत असता सो ग्रुप अंत करताना एक पर्सन असं एक इनोव्हेटिव्ह आयडिया येता सो त्या एक म्हटल्यार तसले कार्यागारांत ऍक्च्युअली थिंकिंग आउट ऑफ द बॉक्स म्हणून सांगतो आम्ही सो तसले पुरा आमच्या क्वालिटी आमस बाहेर हाडवर मस्त हेल्प होता सो मी ऍक्च्युअली त्या 3 days कॅम्प काय आयलो होता सो ऍक्च्युअली मी फर्स्ट PUC होतो पार्टिसिपेट करताना
सो एक वंडरफुल एक्सपिरियन्स गावले ते माले मस्त एन्जॉय केलं होतं आम्ही आणि नवे नवे जणांच्या परिचय झालो ऍक्च्युअली तुमच्या परिचय झालं तर मस्त क्लोज झालं होतं ऍक्च्युअली तसं ಕ್ಯಾಂಪ ಮಿತ್ತೇನ ಮಿಗೆ एक इम्पॉर्टंट विषय मी बते एक सांगू इष्टपडतो म्हटल्यार सो आमचे एक विद्यार्थी जीवन असतं वृत्ती जीवन दवदलर आमचे एक रेझ्युमे बायोडाटा म्हणून सांगताले मस्त इंपॉर्टंट होतं आता सो ऍक्च्युअली ಎಸ್ ಕ್ಯಾಂಪ್ ಅಂತ ಎಸ್ ಫೆಸಿಲಿಟಿ मी कयो बघवा नाही सो फर्स्ट टाइम मी बघतिಲ್ಲ रेझ्युमे कसं बरोवायच्या बायोडाटा कसं बरोवायच्या मन पिन टू पिन डिटेल्स आम एस ಕ್ಯಾಂಪ್ ಅಂತ गावतात सो मी या प्लॅटफॉर्मवरसून या कोणपुरा या व्हिडिओ बघतासो सो त्यांचं पुरणसो तुम्हाला काय तर मनावी करून घेतो म्हटल्यार दल्लेक तुम्ही किती पॉसिबल असं तिकता एस ಕ್ಯಾಂಪच्या पुऱ्या सौलभ्य तुम्ही यूज करूया म्हणून सांगून मी विचारून घेत असता ओके डॉक्टर पवित्रा तुम्ही श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान आयोजन केल्या उचित आरोग्य शिबिरांत तुम्ही भाग घेतला सो हेंतू एक तुमचे एक अनिसिके अनुभव कसा मी ಆಗಸ್ಟ್ 2025 ಅಂತೂ ಇರುವೆಲ್ಲಿ ಶ್ರೀ ದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ಟೆಂಪಲ್ ಅಂತ एक कॅम्प झालं सो मी ते पार्टिसिपेट केलं सो मला ते डॉक्टर शिवानंद प्रभू म्हणून सांगतले त्यांचे परिचय झालो ते सो मी त्यांचे ಒಟ್ಟುತ್ತು ಪೇಷಂಟ್च्या ಕೇಸ್ ಡೀಟೇಲ್ಸ್ त्यापर घेत होतो सो ऍक्च्युली ते मस्त हंबल पर्सन होते नॉलेज शेअर करवायचे ಅಂತ ते मस्त आदरणीय होते सो किती किती डाऊट्स इथं आल्यारो सो ते पुरा सॉल्व्ह करूते विदाउट एनी हिंडरेन्स सो आणि पेशंटच्या ಬಗ್ಗೆ बघबदाल्यारो कित्यो एसला ऍक्च्युली या ग्रामीण प्रदेशात एसला कॅम्प केल्यार मस्त युजफुल कित्या म्हटल्यार आम्ही आमस एक गव्हर्नमेंट सेटअप ಅಂತ एक 1 मंथ इंटर्नशिप होता त्या बलकुंजी ಅಂತ सो ते एसला त्या एसत मस्त विलेज इंटिरियर एरिया सो ते ऍक्च्युली प्रायದಲ್ಲಿ ಚರ್ಡ್ असली गरा एकोक्लीत होती सो त्यांचे बीपी ऍक्च्युली 180 110 त्यापर रेंज इರುತ್ತೆ सो त्यांच्या गेसत जाऊन नितारताना किती तुम्ही टेस्ट करूया नाही म्हणून नितारताना त्यांचे एक मनोभाव काय होतं म्हटल्यार कोण पेंटेस जाऊन चेक करता सो त्यानंतर त्यांच्या जीवन दायत असेल त्यांचे पेन्शन दुड्ड अंत सो एकदा हॉस्पिटलच गेल्यार हिक्ता खर्च होता म्हणून सांगून तर कित्यो जण त्यांच्या नॉर्मल काय ते हवे बीपी शुगर त्या एक बेसिक सो त्या चेक करीन असताना तिथं हाई असल्यारो त्यांचं ಗೊತ್ತಸ दॅट असं म्हणून सांग जाल्यार ते टेस्ट करीन असताना पैशाच्या एक मनोभावावर ते दायत नाही चेकअप करा सो ऍक्च्युअली असं कॅम्प केल्यार सो असे सकतले कित्यो जणांचं मस्त हेल्प होता आणि कित्यो जणांनी त्या कॅम्पच्या काय ते सवलत होतं त्या टायमार सो त्या विटनेस केल्या मी खुद्द होऊन बघितले तर तुम्ही सांगू ते उचित आरोग्य शिबिर आमच्या ग्रामीण प्रदेशात जनांचं मस्त उपयोग येता म्हणून सांगू 100% ಡೆಫಿನೆಟ್ಲಿ मस्त उपयोग येतो होय होय आता आम्ही होमिओपॅथिक वैद्यकीय शिक्षण ಬಗ್ಗೆ बोलत म्हणदालर ह्या होमिओपॅथी वैद्यकीय शिक्षणाचे मूल तत्व काय ಮೂಲತತ್ವ म्हटल्यार आमचे एक लॅटिन फ्रेस असा सिमिलिया सिमिलिबस क्युरेंटर म्हटल्यार लेट लाईक्स बी क्युअर्ड बाय लाईक्स म्हण सो ऍक्च्युअली या सांगूच्या तुम्ही एक तुम्हाला आमच्या होमिओपॅथी कसं कंಡು ಹಿಡಿಲಿನ ಮನ್ಸ್ एक सांगतो सो 1790 ಅಂತ डॉक्टर सॅम्युअल हॅनेमन सांगून त्यांचा फादर ऑफ होमिओपॅथी म्हणून सांगतो ऍक्च्युअली तिने काय तर मी ॲलोपॅथी म्हणून एक टर्म सांगतो तिने कॉइन केलं त्या टर्म सो ते ऍक्च्युअली ॲलोपॅथिक डॉक्टर होऊन होते स्टार्टिंग सो तद्वत म्हटल्यार त्या टायमार ट्रीटमेंट मस्त हार्श होते म्हटल्यार ब्लड लेटिंग वेनेसेक्शन त्यापर मस्त हार्श मेथड तेंतू रोगी काय तर गुण हवेचे चढ मरवेचे संख्ये चढ होतं सो त्या पूर त्यांनी कष्ट बघून त्यांच्या मेडिकल प्रॅक्टिस गिव्हअप केले ना त्याच्यापर्यंत त्यांचे जीवन पुढे नेवायसाठी ते ट्रान्सलेशन वर्कच उतारले सो नियरली एक 15 ट्रान्सलेशन्स केले त्यांनी इवन दो ते ॲलोपॅथिक डॉक्टर होऊन उत्ते जाल्यार त्या सोडून ट्रान्सलेशनच आयले सो तसंच एक टायमार ट्रान्सलेशन करताना त्यांचं एक बुक आणतं म्हटलं त्या बुकाचे नाव कलेन्स मेट्रा मेडिका म्हणून सांगून सो त्यांनी एक लाईन बघतात त्या एक सिंचोन मरा म्हणून असता त्या मराचे तोगटे बार्क असताना त्या तेंतू बिटरनेस काही क्वालिटी असता तर त्या बिटरनेसच्या क्वालिटीच्या मितीनं मलेरिया सांगताले एक खायले गुण होता म्हणून सांगून त्यांनी बघितले सो आमच्या हनुमानचे मास्टर हनुमानचे एक क्युरियस माइंड सो तिने त्या वय्या नय्या म्हणून सांगून टेस्ट करा तिने त्या मेडिसिन एक 4 बॉटल 4 ड्राम्स म्हणून सांगतो आम्ही तिने ते कन्झ्युम करायला सुरू केलं कन्झ्युम केलं फॉर फ्यू डेज त्याच्यापर्यंत त्यांचं मलेरिया सक्तले सिम्टम्स ह्यावे स्टार्ट झाले सो मिगे तिने काय ते कन्क्लूड केले म्हटल्यार कैले एक पदार्थ असं या एक कायले हडोव्याची शक्ती असाय त्यात पदार्थ असं कायले गुण करायची शक्ती असं म्हणून सांगून तिने तद्व कन्क्लूड केले सो त्याच आम्ही लेट लाईक्स बी क्युअर्ड बाय लाईक्स म्हणून सांगितलं ओके आम्ही कन्नड भाषा संगत म्हणताला कसं सांगत यास अनुगुण होऊन एक कालिदासाचा श्लोक असा श्रूयते हि पुरलोके विश्वस्य विषम औषधम मन
म्हटल्यार ಮುಳ್ಳನ್ನು ಮುಳ್ಳಿಂದಲೇ ತೆಗಿಬೇಕು. ಸಮಾನವಾದ ವಸ್ತುಗಳು ಕಾಯಿಲೆಯ ಗುಣಲಕ್ಷಣಗಳನ್ನು ಪ್ರೊಡ್ಯೂಸ್ ಮಾಡುವ ಶಕ್ತಿ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಅದೇ ಸಮಾನವಾದ ವಸ್ತುಗಳಿಗೆ ಕಾಯಿಲೆಗಳನ್ನು ಗುಣ ಮಾಡುವ शक्ती ಕೂಡ ಇದೆ म्हणून सांगू. ओके, उत्तम विचार सांगितलं. ह्या होमिओपॅथी शिक्षणात एक मूल तत्व स्पष्ट होऊन आम्हाला एक कल्ल्या म्हणून सांगते. आता एक होमिओपॅथी एक वखत अंग ते भितूर आम्ही कन्झ्युम करताना अंग ते भितूर कसं एक काम करता म्हणून सांगते. ऍक्च्युली आमच्या इडी देह एक मिलियन गटले सेल्स म्हणजे जीवकोशासून केल्ले. सो या प्रति एक जीवकोश कंट्रोल करायचे एक वायटल एनर्जी बन म्हटल्यार पूरक शक्ती त्या आम्ही वायटल फोर्स म्हणून सांगतो. सो कद्वा या वायटल फोर्स काहीतरी एक डिस्टर्बन्स येता तद्वा आमचे रोग लक्षण यावे सुरू होता. सो त्या डिस्टर्बन्स कसे येता म्हणून सांगूच जाल्यार एक मेन आता आम्ही प्रेझेंट बघतो स्ट्रेस. सो प्रति एक फील्डर स्ट्रेस इधर आमच्या घरा असून दे नाजाल्यार आमचे सोशल वर्क ಅಂತ असून दे बाहेर सो कामाचे वर्क प्लेसर असून दे प्रत्येक कडेन स्ट्रेस असता. सो त्या एक फॅक्टर असता आमचे वायटल फोर्स डिस्टर्ब करे. मिगे काहीतरी एक इंजुरी इधर मेंटल नाजाल्यार फिजिकल असो पिरे. सो नाजाल्यार आता काहीतरी एक मेडिसिन्सचे साईड इफेक्ट्स इवन त्याच्या मितीन वायटल फोर्स त्या काय पूरक शक्ती असते त्या डिस्टर्ब होता. सो त्या डिस्टर्ब होता ना आमचे सायन्स अँड सिम्पटम्स रोग लक्षण यावे सुरू होता. सो आम्ही तो काय करतो म्हटल्यार काय त्या रोग लक्षण त्या पर्सनस हसा त्या पूर डिटेल्स आम्ही घेऊन त्यास पूरक होदाले एक मेडिसिन सिलेक्ट करतो. सो त्या सिलेक्ट करायच्या मी तुम्हाला मगाशी अक्यूट मिगे क्रोनिक केस म्हणून सांगते ना. सो त्याच्यात प्रकार सो सिलेक्ट करून त्या पूरक मेडिसिन द्यायलापर्यंत त्या मेडिसिन काय करता म्हणतात या काय त्या वायटल फोर्स पूरक शक्ती डिस्टर्ब झालेसा त्या डिस्टर्बन्स रिस्टोर करता. सो त्या रिस्टोर करून आमच्या इडी बॉडी आमच्या त्या वायटल फोर्स ते हील करायचे बरे करता. त्याच आम्ही आमच्या होमिओपॅथीज होलिस्टिक सायन्स म्हणून सांगतो. म्हटल्यार आम्ही त्या खाली कायले मात्र ट्रीट करत नाही सा इडी पर्सन ॲज अ होल आम्ही ट्रीट करतो. लाईक विचार सांगितलं पवित्रा. आता होमिओपॅथी मेडिसिन म्हणून सांगताना आम्हाला मनान ते एक धव्या कलर ते दकली गोळ्यो नाही तर मात्रा आम्हाला सांगते. त्या एक शुगरी म्हणके एक टेस्ट असा नाही. आता माते दुःख असेल इंग नाही तर ताप असेल असं इंगड कायले नाही तर रोग असेल तुम्ही एकत्र रीती ते मेडिसिन देवे तर आम्ही बघत नसा. हा एक व्यत्यास तुम्ही कसं दाखवतो देता म्हणून सांगते. त्या एक ऍक्च्युली अवेदल क्वेश्चन. सो ऍक्च्युली पुरा मेडिसिन्स बघूया सेम असतात. सो बट आम्ही त्यास एक मेडिसिन ऍक्च्युली त्या एक माध्यम तिकतात त्या मेडिसिन घालून द्यावायचे त्यास आम्ही. सो त्या आम्ही कसे देतो म्हटल्यार बदल फॉर्म्स येतात आमच्या मेडिसिन इधर पिल्स ग्लोबिल्स फॉर्म त्यात दोघी मात्र तुम्ही काय ते सांगितलं एक त्या नाजाल्यार पावडर फॉर्म येता नाजाल्यार टॅबलेट फॉर्म मागीर एक लिक्विड फॉर्म त्या लिक्विड आम्ही टिंक्चर म्हणून सांगतो. त्या कैले कदो टायमार द्यावे त्या आमच्या जजमेंटल कॅपॅसिटी म्हणजे त्या केसीच्या बरोबर डिपेंड होता. सो आता त्यांचं डेली एक मेडिसिन घ्यावं म्हटल्यार डेली कोर्सच्या मेडिसिन असं म्हटल्यार आम्ही पिल्स फॉर्म चढवून देतो. मागीर काहीतरी डिफिशियन्सी असा म्हटल्यार त्या सॅटिस्फाय करायला आम्ही टॅबलेट फॉर्म देतो. आता एक पर्सन असं बीपी मागीर शुगरची के शूटअप जालेसा त्या कंट्रोल असं बेगीन हाडवे म्हटल्यार आम्ही टिंक्चर देतो. लिक्विड देतो. त्या डोसेज डिपेंड होता त्यांच्या बीपी शुगरच्या लेवलच्या वर. सो तसं द्यावायचे आम्ही. सो ते बघवे सेम बट त्या कंडिशनाच्यावर डिपेंड होता. आता दोग जण एकत्र घरा सेम कंप्लेंट असा फॉर एक्झाम्पल हेडेक म्हणून सांगून सो त्या दोघांचो आम्ही मेडिसिन देतो बट बघवे ಸೇಮ್ असता ಬಟ್ ಮೆಡಿಸಿನ್ ಬದಲಾಂಗ ದಾಸ್ ಆಮಿ ಕೊದ್ರೆ ದತ್ತನ ನಿಮ್ಮ ಮದ್ದನ್ನು ಸಪರೇಟ್ ಆಗಿ ಅದರೊಟ್ಟಿಗೆ ಮಿಕ್ಸ್ ಮಾಡಬೇಡಿ ಅಂತ सांगतो आम्ही. म्हटल्यार आता हेडेक जाल्यार कैला पार्ट असा एकले असं फ्रंटर हेडेक असल्यार ಕೆಲವೊಂದು ಬ್ಯಾಕ್ ಸೈಡ್ ಹೆಡ್ಡೇಕ್ असता. ಕೆಲವೊಂದು ಹೆಡ್ಡೇಕचे ರೀಸನ್ बदल असता. ಕೆಲವೊಂದು पावसांत भिजल्यापर्यंत हेडेक ಕೆಲವೊಂದು स्ट्रेस जाल्यापर्यंत हेडेक स्टार्ट व्हायचे ಕೆಲವೊಂದು कोप चढ जाल्यार तसं हेडेक येवचे. सो तो आमचं कारण ऍक्च्युअली मस्त मुख्य होता कसं त्या कंडिशन त्याचं स्टार्ट झालं म्हणून सांगून. सो त्याच्या बेसिसवर आम्ही मेडिसिन द्यावायच्या. सो बघूया सेम बट त्यास आम्ही मेडिकेट करून देतो. सो त्या एक माध्यम जस्ट ओके बघू मात्र आम्हाला एकत्र. आता आम्ही सांगितलं म्हणजे होमिओपॅथी मेडिसिन शुगरी टेस्ट ಅಂತ ಅसा म्हणून सांगते. तद्दू हाय आम्ही एक डायबिटीज पेशंटच देवोता ಖಂಡಿತ ದೇವತ ಕೆತ್ತಿಯೋ ಪೇಷಂಟ್ಸ್ ಅಂಚಲಾಗಿ ಇರ್ತಾ ಇರ್ತತೆ ಇದನ್ನ ತಗೊಳ್ಬಹುದು. ಇದು ಸಿಹಿ ಉಂಟಲ್ಲ ನಮ್ಮ ಶುಗರ್ ಶೂಟಪ್ ಆದ್ರೆ ಎಂತ ಮಾಡೋದು ಅಂತ सांगून. सो ऍक्च्युअली तुम्ही सांगितलं बरी त्या जस्ट एक माध्यम मात्र तेमतो आमचे शुगर चढ होता त्यापर जस्ट एक मित्त बरी. सो कित्यो जणांचं या एक मित्त आत्ता असा प्रेझेंट. सो मी काय तर सांगतो म्हटल्यार सो ते बघवे सेम बट आम्ही त्यास मेडिसिन घालून देतो आणि तेंतू काही होता शुगर टेस्ट असलेलो त्या मस्त मिनिमल क्वांटिटी होऊन असतात. तो तेंतू तुमच्या बॉडीचे शुगर चढ व्हायचे तसं काही नाही. सो डायबिटीज पेशंट्सच्या न्यू आरामसे होऊन आमच्या होमिओपॅथी मेडिसिन कन्झ्युम करत म्हणून मी सांगतो. ओके लाईक विचार सांगितलं स्पष्टते तुम्ही दिलं.
आता होमिओपॅथी एक वैद्यकीय शिक्षण म्हणून सांगते इतर वैद्यकीय शिक्षण लाईक अलोपॅथी आसात आयुर्वेदिक सिस्टम आसात हे त्यांसून कसा विशेष नाहीतर भिन्न होऊन आसा कंप्लीटली डिफरंट आमच्या होमिओपॅथी सिस्टम मेडिसिन ते एक रिसेंट टोन स्टार्ट झाले 200 इयर्सच्या नदी स्टार्ट झाले आमच्या होमिओपॅथिक सिस्टम मेडिसिन आता आयुर्वेद आणि इंग्लिश मेडिसिन ॲलोपॅथिक आता सांगतो त्या आधी दर्शन उत्तर पूर्वजर कालासून उत्तर सो या होमिओपॅथी स्टार्ट झाले मी सांगितलं सो आमचे कसं डिफरंट म्हटलं स्टार्टिंग फ्रॉम आमच्या सोर्स ऑफ ड्रग्स धरल्यार ॲडमिनिस्ट्रेशन सर्व कंप्लीटली डिफरंट आमच्या सोर्सच्या ಬಗ್ಗೆ बोलೋದಾದ್ರೆ ಇದರ ಜಾಡ ಗಿಡಮೂಲಿಕೆ ಅಷ್ಟಪೇರಿ ನಿಮಗೆ ಎನಿಮಲ್ ಸೋರ್ಸ್ ಅಸ್ಸ ನಿಮಗೆ मिनरल सोर्स असा इवन सॉल्ट आम्ही काय तर उप डेली ಬಳಕೆ ಕೊಡ್ತಾವೆ तेंतू आम्ही आमचे मेडिसिन प्रिपेअर करतो सो मी त्या सोडल्यार या मूनलाईट आता अमावास्ये हुण्णिमे टायमार आमच्या एन्व्हायरमेंटची एनर्जी चेंज होता त्या मूनलाईटच्या सो त्याच्या मितीनं आमच्या मेडिसिन आम्ही प्रिपेअर करतो सो त्या सोडल्यार आम्ही मॅग्नेट असतं बघा तेंतू आम्ही मेडिसिन प्रिपेअर करतो आणि आमच्या ह्युमनच्या ओन बॉडी टिश्यूज काय ते आसा नॉर्मल टिश्यूसून आम्ही मेडिसिन प्रिपेअर करतो थायरॉइड म्हणजे पॅनक्रियास आमचे काय ते आसा तेंतू मेडिसिन प्रिपेअर करतो आणि काहीतरी डिसीज कंडिशन असलेल्या टिश्यूजन आम्ही मेडिसिन प्रिपेअर करतो सो त्या प्रिपरेशनच्या ಬಗ್ಗೆ बोलवा गेल्यार सुमार असं त्या कंप्लीटली डिफरंट टॉपिक सो एक त्या मी एक ॲडमिनिस्ट्रेशन आमच्या बदल मोड्स असतात इधर ಕೆಲವು असतात फॉर एक्झाम्पल कोमा स्टेजर असतात सो त्या टायमार आम्ही मेडिसिन ॲडमिनिस्ट्रेशन करू म्हटल्यार ऑल फॅक्टरी रूट म्हटलं नाकाचे रूट त्या इनहेल करवायचे बरी करायच्या सो त्या मोड ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन कंप्लीटली डिफरंट आमचे सो कंप्लीटली डिफरंट आणि इंटरेस्टिंग सायन्स आमचे लाईक विचार आता तुम्ही आता प्रस्तुत एक अनुभव असल्या डॉक्टर ಒಟ್ಟು तुम्ही प्रॅक्टिस करीत असाव तुमचा एक अनुभव कसा आहे तो आमस इंटर्नशिप टायमार आमस आमच्या होमिओपॅथी डॉक्टर्स सोडून इवन ॲलोपॅथिक डॉक्टर्स आणि आयुर्वेद डॉक्टर्स वर्क करायचे एक ऑपॉर्च्युनिटी गावलेत मग आफ्टर आमच्या अस्ट कोर्स 5.5 years झाल्यापर्यंत एक 2-3 डॉक्टर्स अंडर आम्ही वर्क केलं होतं सो प्रत्येक डॉक्टर्सचे आम्ही काय ते शिकूया म्हणते त्यांचे स्किल्स सो प्रत्येक डॉक्टर्स त्यांचे बदल स्किल्स असतात आता एका डॉक्टर्स डायग्नोज करायचे स्किल असल्यावर एका डॉक्टर्स पेशंटचे ಒಟ್ಟು बोलवायचे स्किल लॅक असतात ಕೆಲವೊಂದು प्रिस्क्राईब करायचे प्रिस्क्रिप्शन बरोवचे स्किल लॅक असतात सो एकल्याची एक क्वालिटी असता सो आम्ही काय तर म्हटल्यार आमस त्यांचे स्किल्स बघून आम्ही आमच्यात एक ओन मेथड ऑफ प्रिस्क्रिप्शन फॉलो करूया सो तद्वा आमचे काय तसं एक्सपिरियन्स त्याच्या बेसिसवर याक पॉसिबल असतं ओके समा आता एक होमिओपॅथी मेडिसिन म्हणून सांगते मनुष्यास मात्र सीमित आहे ने आम्ही त्या प्राण्यांचो उपयोग करू होता ॲक्च्युली पुराचा उपयोग असता सो मनुष्याचं डेफिनेटली त्या सोडून मी आता प्रेझेंटली काही वर्क करतो असं मनसुमा वेटरनरी क्लिनिक म्हणून सांगणं सो ते ॲक्च्युली 90 to 95% केसेस असं होमिओपॅथी मेडिसिन प्रिस्क्राईब करायचे आणि रिझल्ट आम्ही आमच्या डोळ्या छेद्राचं बघतो डेली रिझल्ट मी त्या सोडून माझ्यात एक पर्सनल एक्सपिरियन्स बोलवत आलं आता डेली डॉक्टर कोण असतात सो इवन ते समेत होमिओपॅथी प्रिस्क्रिप्शन बरोवन द्यावायचे आम्ही बघितले असं किती जण आमचे ಗಿಟಾರ್तात ಈ ಡಾಕ್ಟರ್ ಮನೆಗೆ ಬಂದಿದ್ದು ಡೈರಿ ಡಾಕ್ಟರ್ ಸೊ ಈ ಪ್ರಿಸ್ಕ್ರಿಪ್ಷನ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಈ ಮದ್ದು ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಉಂಟಾ ಅಂತ सांगून सो तम सुद्धा शॉक होता सो तिने प्रिस्क्राईब बरोबर आमच्या होमिओपॅथी मेडिसिन प्रिस्क्राईब करून द्यावायचे सो त्या आमची खुशी विचार त्या सोडून आता नवे एक काय तर म्हणल्यार ॲग्रो होमिओपॅथी म्हणून स्टार्ट झाले असा सो तेंतू काय तर म्हटल्यार आम्ही आमचे मेडिसिन सोडून प्लांट्स याच्यावर एफेक्ट असे नाही म्हणून बघून एक त्याच्या म्हणजे स्ट्रेस टॉलरन्स म्हणजे प्रोडक्टिव्हिटी म्हणजे इल्ड इम्प्रूव्ह करायचे आता एक रिसेंट सायन्स झाले माझ्या एक स्टडी बेस्ड ऑन ॲग्रो होमिओपॅथी एक मी केले ते पेपर प्रेझेंटेशन तुम्ही केलं नाही त्याच तुम्हाला RGUHS हे त्यांचं ग्रँट्स उत्तम विचार आता तुम्ही एक होमिओपॅथी वैद्यकीय शिक्षण करून तुम्ही एक अभ्यास करू आरंभ केलं आता एक पुढ्या 5 वर्षांपर्यंत तुम्ही एक खेळ स्थान राष्ट्रीय म्हणून एक इच्छा पावत असो आता मी जस्ट एक बडिंग होमिओपॅथिक डॉक्टर सो मला अनेक एक्सपिरियन्स गेन करू म्हणून आशा असा सो त्याच्यापर्यंत काहीतरी रिसर्च फील्ड आणि तो काहीतरी इनोव्हेटिव्ह काहीतरी करू म्हणून इंटरेस्ट असा सो त्याच्यापर्यंत मला माझ्या दर्शन ॲटलिस्ट काहीतरी एक ठीक तरी आमच्या समाजाचं काहीतरी करू म्हणून एक तोरल्या आशा असतात त्या माझे एक ड्रीम सो माझ्या बकेट लिस्ट त्या एक असं आता तुम्ही बोलताना संशोधन म्हणून सांगितलं आता होमिओपॅथी वैद्यकीय शिक्षणांत केलेली रीती ते एक संशोधनाचा अवकाश असता म्हणून
बट डिफरंट स्ट्रीम्स आसा आतां रिसंटली काय आयलें आसा म्हटल्यार मॉलिक्युलर डॉकिंग म्हणून सो तेंतू काय आसता म्हटल्यार हे ड्रग मॉलिक्यूल काय आसता ते आमचे बॉडीचे टिश्यूज ओट्ट धांवन कसे बाइंड होता ऍक्शन कसे आसता म्हणून फायंड आउट करचे एक रिसंटली स्टार्ट जालें ते कंप्युटर बेस्ड आसोचे रिसर्च प्रोजेक्ट सो नेक्स्ट त्यात करूं म्हणून प्लॅन आसा माले ಓಕೆ ಸೊ ಡಿಫ್ರೆಂಟ್ ಫೀಲ್ಡ್ಸ್ ಅಂತ एक इन विट्रो स्टडी करवत नांदल्यार प्लांट्स चोट फील्ड्स जावन आमी वर्क करवत सो नांदल्यार असात नवे एक मेडिसिन आमी फायंड आउट करवत ड्रग प्रूविंग म्हणून सांगतो सो त्यास एक 30 मेंबर्स हवे सो त्यांच्यावर सॅम्पल होऊन सो त्यांच्यावर आमी मेडिसिन ट्राय करून एक नवे मेडिसिन आमी हाडवत हय करवचो ओके डॉक्टर पवित्रा तुम्ही आता वैद्यकीय शिक्षण अभ्यास करीत असो हे एक अभ्यास करता संदर्भार इंगड ರೀತಿತೆ तुम्ही पेशंटांस बघतलं असो तुम्हाला एक उडास उर्वते एक घटना आता एक ते शेअर करू होता हां, एक केलं म्हटल्यार एक न्यूरोमा म्हणून ब्रेन ट्युमरची केस होतो. सो त्या कसं म्हटल्यार मी आणि आमच्या प्रिन्सिपलांनी ಒಟ್ಟು ಸೇರन वर्कआउट केले केस त्या. सो ते पेशंट आणि लास्ट ऑप्शन सर्जरी म्हणून सांगितले सो अबाउट टू गो टू सर्जरी सो एक ट्राय देऊया म्हणून सांगून आमच्या ओपीडी सायले ते सो मी आणि आमच्या प्रिन्सिपलांनी ಒಟ್ಟು ಸೇರन एक केस घेतला मागे अनालिसिस करून त्यांचं मेडिसिन दिलं कित्याक म्हटल्यार ते सर्जरीच्या डेट तिने ऑलमोस्ट शेड्यूल केलं सो त्याच्या नदी आम्हाला काहीतरी एक करू येतात ते वी नीड टू हेल्प द पेशंट सो आम्ही त्यांच्या केस डिटेल्स इन डिटेल स्टडी करून मागे प्रिस्क्राईब केलं सो त्याच्यापर्यंत काय व्हायला म्हटल्यार त्यांच्या सर्जरी काय तर शेड्यूल केले ते डेट त्यात कॅन्सल केले त्यांनी म्हटलं त्यांचं मस्त रिलीफ गावलाय सो त्या एक आउटस्टँडिंग केस म्हणून सांगत मागे एक सेकंड काय तर एक वेटरनरी केस सांगू इष्टपडतो ते एक इन्फर्टिलिटी केस गायच्या सो फर्स्ट टाइम आन्सर घालायचे सो किती इंजेक्शन दिल्यार ते रोवत नाही अबॉर्शन वयत ते सो तद्वा आम्ही काय ते केलं म्हटल्यार त्या गायचे चिके पर्सनॅलिटी अनालिसिस केला म्हटल्यार ती गाय कसं म्हणतात चिके बोज्जू चड होते चिके ओबीस मिगे काहीतरी चलव्याच्या स्लो मिगे काव्याच्या स्लो सो पुरं त्याच्या ऍक्टिव्हिटीज स्लो आणि स्लगिश होत सो त्या बेसिस होऊन आम्ही सांगितलं त्यांना पर्सनॅलिटीच्यावर आम्ही बघून मेडिसिन देतो म्हणून सांगून सो याचं अनालिसिस करून त्याचं आम्ही प्रिस्क्राईब दिलं तर अलॉंग विथ दॅट इन्फर्टिलिटीज काय स्पेसिफिक्स केलो मेडिसिन्स त्या दिले सो त्याच्यापर्यंत कंटिन्युअस 3 पटी या गायीनं वान्सर घातलं असतं सो त्या एक आउटस्टँडिंग केस म्हणून सांगत ओके लायक अनुभव तुम्ही म्हटलं आता एक आमच्या समुदायाची ನ್ಯಾಕ್ರಾನ್ಸ್ त्यांचं ಹೋಮಿಯೋಪತಿ ವೈದ್ಯಕೀಯ ಶಿಕ್ಷಣ ಕೊರತೆ ಏಕ ಆಸಕ್ತ ಸೋಪಿರೆ ಅಸ್ಸವು ಕೂಡ ಅಸ್ತ ಕೂಡ सो त्याच तुम्ही एक हेला मेसेज द्यावा संदेश द्यावा इच्छा पावतो मी काय ते सांगतो म्हटल्यार वर्क टुवर्ड्स युअर पॅशन तुम्हाला केंतू इंटरेस्ट आसा तेंतू तुम्ही वर्क करा कित्याक म्हटल्यार इष्ट पडून करपाचें काम कोणया एक दोग जणांनी त्या लॅक आसा म्हणून सांगितले ना तसं त्यांच्या ऐकून करपाचें काम सो मस्त व्यत्यास आसा सो आम्ही इष्ट पडून केल्या कोर्स केल्यारो त्या किती आम्हाला पुढे कष्ट जाल्यारो आम्हाला त्या होरे मन वयत आसत नाही सो वर्क टुवर्ड्स युअर पॅशन तुमचे ड्रीम काय ते आसा त्याच्यावर फोकस करा आणि आम्हाला कदो लाईफान एका हायर पर्पज हवा सो त्या हायर पर्पज असताना आम्हाला किती चॅलेंजेस असल्यारो किती डिस्ट्रॅक्शन सुತ್ತमुತ್ತ असल्यारो त्या आमच्या पर्पज आम्हाला पुढे न्यावे होता सो त्या एक मेसेज मी समाजाच्या नायकांस द्यावा इष्टपडतो ओके लायक संदेश दिलो डॉक्टर पवित्रा आता तुमचे एक ह्या शिक्षणांत तुमचे गुरु आसात नाहीतर तुमचे सहपाठी फ्रेंड्स हेंत एक पात्र कसा ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗ್ ಸಂಗುವುದಲ್ಲರ್ತೆ ಸೇಯಿಂಗ್ ತಸ ಗುರುವಿನ ಗುಲಾಮನಾಗುವ ತನಕ ದೊರೆಯದನ್ನ ಮುಕುತಿ म्हणून सांगून सो आमच्या गुरुच्या अनुग्रह आमच्यावर नाही दिल्यार आम्ही किती कष्टपडलो कसलं काम केलं त्या लास्ट असं व्यर्थ होता सो माझ्या लाईफांत डे 1 सोनू आत्ता सरो प्रति एक स्टेपवर मला माझ्या लेक्चरर्स आणि टीचर्सांनी मस्त हेल्प केले असत माझी यूजीचे लेक्चरर्स सांगतो मला मस्त क्लोज होती एक बेस्ट फ्रेंड्स वर होतो आम्ही सो एव्हरी टाइम इवन दो मला सेल्फ डाऊट असल्यारो सो तिने कित्येपटी मला प्रोत्साह दिले असत नाही पवित्रा तुला या करवे साध्य असा म्हणून सांगून कित्येपटी मी त्यांच्या मातू ऐकून पुढे गेलो असा सो त्यांचे पात्र बहुमुख्य आणि मस्त इम्पॉर्टंट होते माझ्या लाईफांत आणि तरल्या होत्या आणि फ्रेंड्स बघे बोलायचे जाल्यार आम्ही आता दोघं क्लोज फ्रेंड्स असत मला सो एकल्या माझ्या हायस्कूला सुद्धा आम्ही वट्ट आसलो सो मी एकल्या पियुसींत आम्ही वट्ट आसा सो ती दोग जणांनी मला इमोशनली मस्त हेल्प केली असत सो एव्हरी स्टेपवर मला त्यांचे दोघांचे पात्र मस्त इम्पॉर्टंट आले ओके आता तुम्ही तुमच्या गुरुवांच्या ಬಗ್ಗೆ बोललो तुमच्या फ्रेंड्स ಬಗ್ಗೆ बोललो तुमच्या ह्या शिक्षणांत पुढे यावे तुमच्या कुटुंबात
पात्र कसं कुटुंबाचे पात्र नसताना एकटं दूर यावे आणि तो साधित नाही. सो ते आमचे बॅकबोन होऊन असतात. हय. सो माले माझ्या मी 3rd स्टँडर्ड पर्यंत मी माझ्या मामाच्या आजीच्या घरा असलो. सो ಅಜ್ಜಿ ಅಂತೂ ಸುಗಂಧಿ ಪ್ರಭು ಸಾಂಗುನು ಸೊ ತಿಯಚ ಪಾತ್ರ ಬಹುಮುಖ್ಯ होता दखल्या दर्शनो अक्कसरू मला पोसत असा मीगे माझे मामा रामकृष्ण प्रभू प्रभाकर प्रभू जयराम प्रभू प्रकाश प्रभू मला 4 मामा होते मीगे एक दोडम होते भारती प्रभू म्हणून सो तिने मला मस्त हेल्प केली नसतं माझ्या फीस पे करायच्या टायमार फिनान्शियली किती बॅक म्हटल्यार सपोर्ट नाही तर सो त्या टायमार तिने मस्त हेल्प केली नसत मला सो त्यांचे पात्र बहुमुख्य होत्या मला सो या संदर्भावर सो ते सगळे मला बॅकबोन होते सो त्यांचे सगळे सो मी त्यांचा आभारी होऊन असतो माझ्या जीवनापर्यंत म्हणून सांगू मी इष्टपडतो खुशी विचार आहे डॉक्टर पवित्रा आता तुम्हाला आणि काहीतरी विषय सांगू असताय मी एक आमच्या पूर्णानंद प्रतिष्ठानाच्या ಬಗ್ಗೆ सांगू इष्टपडतो तर काय तर म्हटल्यार आता या प्रतिष्ठानासून सुमार कामं होईत असतात या सामूहिक उपनयन करूचे होऊंदे नंदल्यार प्रतिभा पुरस्कार द्यायचे नंदल्यार कोण काय साधने केले असतात त्यांचं गुरुत्वसून फर्दर त्यांचं शिकवायचे हेल्प करायचे निगे 20 ಏಳು पडंबोडी त्या कुटुंबांचं एक घर बांधून दिलं आणि त्यांचं ट्रीटमेंट दिलं हेल्थ फॅसिलिटी नियरली 6 months 1 year त्याचं ट्रीटमेंट द्यायचे त्या सुलभाचे काम नाही सो तिथं काम करून या प्रतिष्ठानानं द्यायला असा मीगे इवन आमच्या अल्युमिनीज ज्योती अक्का ती पुरा आता या ಎಂತು ಸಮಾಜ ಆಕ್ಟಿವಿಟೀಸ್ ಅಂತ ಇನ್ವಾಲ್ವ್ होतासत म्हटल्यार किती या प्रतिष्ठानान त्यांचं ಕೊಡುಗೆ देऊन असना सो त्यापुरा मी एक थिंक करू होता सो त्याच मी या एक पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाचे एक मेंबर होऊन असा मी ಎಂತು एक असा म्हणून सांगू मी मस्त ಹೆಮ್ಮೆ ಪಡ್तो मी अनेक विचार काय त्या सांगू इष्टपडतो म्हटल्यार एक ನಾವು ನಮ್ಮವರು म्हणून एक सांगितलं एक विलास पुस्तक प्रकटणे केला होते नंतर आमच्या समाजाचे स्वामीजीचे मठाचे पुरा एक हिस्ट्री अवलोकन करून ते एक पब्लिश केला प्रकटणे बुक असून दे मीगे आमचे एक जातीचे सोशियो इकॉनॉमिक सर्वे करून त्याचे रिपोर्ट प्रकटणे केला असून दे मीगे रक्तदान शिबिर पुरवायचे आमच्या समाजादर्शन सो त्या पुरा आमच्या समाजाच्या अभिवृद्धीचे एक विजन घेऊन काय ते काम या प्रतिष्ठानासून होत असा त्या बघ मस्त खुशी होता आणि मी फ्युचरांत सक्रिय होऊन या एक कामांत भाग घेतो म्हणून सांगू मी इष्टपडतो डॉक्टर पवित्रा तू आता श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाचे सेवा काम एक उडास कडून आमस एक प्रोत्साहात उत्तर तू आमस दिलंस धन्यवाद आता स्क्रीन अंत आम्ही तुमचे कुटुंबात फोटो पर बघित असा परिचय करून दिया हे माझे अप्पा आणि अम्मा सो अप्पांचे नाव प्रभाकर प्रभू म्हणून अम्मा विशालाक्षी प्रभू म्हणून अप्पा हॉटेल अंत वेटर म्हणून काम करत असत अम्मा बिडी बांधत असत या आम्ही मी अंडर 14 कॅटेगरीत असताना नॅशनल लेवल रनर अप होऊन होतो सो त्या नागपूर अंत कडेला पिक आमच्या प्राइज सेरेमनी जाल्यापर्यंत या आमस एक प्रेझेंटेशन होते कॉलेज अंत या 3rd year अंत असताना दल्ल्या प्रेझेंटेशन सो तेंतू मला आमच्या बेस्ट प्रेझेंटर म्हणून सांगून दल्ल्या अवॉर्ड लायक विचार या आमच्या ग्रॅज्युएशन डे अंत सो तेंतू मला फर्स्ट रँक आयिल्लेस आणि बेस्ट आउट गोईंग स्टुडंट म्हणून सांगून दल्ल्या एक सर्टिफिकेट या आमच्या 3rd year अंत असताना दल्ल्या सो पोस्टर प्रेझेंटेशन होते सो ॲग्रो होमिओपॅथी बेसिस वर केल्या स्टडीर सो तेंतू मला नॅशनल लेवलर फर्स्ट प्लेस गवल्या संदर्भ फादर मुलार कॉलेज त्या नॅशनल लेवल प्रेझेंटेशन असेल या पोस्टर प्रेझेंटेशन मी 4th year अंत असताना दल्ल्या सो तेंतू मला पार्टिसिपेशन सर्टिफिकेट दल्ले एक संदर्भ या आता रिसेंटली होऊन दल्ल्या सो याव एक नॅशनल लेवल पेपर प्रेझेंटेशन या माझे इनविट्रो स्टडी सो त्या एक प्रेझेंटेशन केल्या संदर्भ या आमच्या असा सुमार हेल्थ कॅम्प्स पुरवत होते सो या एडपदवंत दल्ले एक हेल्थ कॅम्प सो तद्वा कडेला एक संदर्भ या आमच्या 3rd year अंत असताना व्हॉलीबॉल अंत 4th place गावला युनिव्हर्सिटी लेवल मॅच होता चित्रदुर्ग अंत सो तद्वा कडेला एक फोटो यो बहुशः स्टेट लेवल म्हणून तुम्ही मगाशी सांगितलं नाही वय वय या आमच्या इंटर आळवास स्पोर्ट्स कॉम्पिटिशन वयत इयरली सो तेंतू आमच्या आळवासून कैला पुरो कॉलेजेस असत सो त्यांच्या ಒಟ್ಟು दल्ला कॉम्पिटिशन्स सो तेंतू मला 100 meters ಅಂತ ಸೆಕೆಂಡ್ ಪ್ಲೇಸ್ ಗೌಲೆ ಸಂದರ್ಭ या 2018 ಅಂತ प्रगती मनेक प्रोग्राम दालेप्त सो तद्वा 3 days कॅम्प होते आमचे सो तद्वा द लास्ट डे कडेला एक मेमोरेबल पिक श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान वय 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 आयोजन कॅम्प वय वय डॉक्टर पवित्रा तुमचे इंगड साधनता मी आता फोटोज बघतलो आणि इतके वेळ तुमचे एक अनुभव तो मांडवून घेतलास
हांव आमास विचारून भोव मस्त खुशी जाला. आणि तुम्ही राजीव गांधी युनिव्हर्सिटी ऑफ हेल्थ सायन्सेस इथेंचो न्हू बॅचलर ऑफ होमिओपॅथिक मेडिसिन अँड सर्जरी हा एक 5.5 ವರ್ಷ ते एक कोर्सांक इडी स्टेटस प्रथम ರ್ಯಾಂಕ್ येवन भांगरते पदक तुम्ही हाडवलसो हे आमते इडी राज्यस मात्रने आमते समुदायस एक अभिमानते आणि भरमेचे विचार म्हण सांग मी इच्छा पावतांसा तुमते मनांतले कसले एक सपन आसा आणि तुमते साधनते एक तुम्ही कसले एक उद्देश तुम्ही थोन घेतलासो ह्या पूरा साकार होऊन दे ह्यास तुम्हास देव सकल भाग्य करुणीसोन दे म्हणून ह्या संदर्भात मी सांगितलं तुम्हास धन्यवाद देतो. मी माझे एक साधने तुम्ही गुरुत्वसोन मला भेटतं माझे एक अनुभव तुम्ही शेअर करू एक प्लॅटफॉर्म करून दिलं सो त्याच मी विश्व कोंकणी केंद्रास आणि प्रतिबिंब ತಂಡस आणि आमच्या श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानस आणि तुम्हासो या प्रोग्राम होस्ट केल्यास धन्यवाद सांगतो असं. धन्यवाद. देव तुम्हास बरं करंद म्हणून सांगतो. ह्या कार्यक्रम वीक्षण केल्या सगळ्यांसो धन्यवाद आणि देव बरं करंद म्हणून सांगित सर्वे जना सुखिनो भवंतु.